नमस्कार, मी वैशाली स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज मी बनवलं आहे पिठलं आणि तांदळाची भाकरी। ही कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे। ही खूप आवडीने लोक खातात, म्हणून म्हटलं आज घरात पिठलं भाकरी बनवली तर तुम्हालाही कशी बनवली आहे ते दाखवावं। म्हणून चला बघूया पिठलं भाकरी कशी बनवायची ते। सर्वप्रथम पिठलं बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं, त्यात मी थोडंसं पाणी टाकून असं घट्टसं बॅटर तयार केलं आहे। त्यात मी थोडीशी हळद टाकते, 1 पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग, 1 चिमूटभर, आणि हे मिश्रण जरा मी पातळ करून घेणार आहे। आता आपलं बॅटर बघा, मी एवढं पातळ करून घेतलेलं आहे। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या, 10-12 मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून थोडं पाणी टाकून हे वाटून घेणार आहे। आता हे वाटून झालेलं आहे माझं। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। मी इथे 1 आणि हा अर्धा 1.5 चमचा मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि ते हलवून घेणार आहे याच्यात मिश्रणात। एका भांड्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल आपलं गरम झालेलं आहे। मी हे 2 चमचे तेल आहे, त्यात मी पाव चमचा मोहरी टाकते। मोहरी तडतडली की त्यात थोडा कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि बारीक चिरलेला कांदा। जर तुम्हाला कांदा आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरीही चालेल, पण कांद्याची चव खूप छान येते पिठल्यामध्ये, त्यामुळे टाकून बघा तुम्ही। आता मी ह्याला थोडा गुलाबी रंगापर्यंत परतून घेणार आहे। आपला कांदा गुलाबी रंगाचा झालेला आहे। आता त्यात चिमूटभर मी हिंग टाकते। मी मगाशी मिश्रणामध्ये पण हिंग टाकलेलं। आता हे मगाशी जे आपण चण्याच्या पिठाचं मिश्रण तयार केलेलं ते आपण सगळं या टोपात टाकून घेऊया। गॅसची फ्लेम मी बारीक करते। त्यात अजून मी पाणी टाकून घेते। पाणी जर जास्त झालं तर काही हरकत नाही आहे, घाबरून जायची गरज नाही आहे, कारण हे जसं उकळत जाणार तसं पिठलं घट्ट होत जाणार आहे। त्यामुळे पाणी जास्त जर पडलं तर काहीच घाबरायची गरज नाही आहे। आणि मीठ पण मी मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे। आता हे मी हलवून घेते। आता हे मिश्रण आपल्याला 7 मिनिटासाठी बारीक गॅसवर वाफेवर शिजवून घ्यायचं आहे। तर मी ह्याच्यावर झाकण ठेवते। 5 minutes later. आपण झाकण काढूया। आता आपलं पिठलं रेडी झालेलं आहे। मी मध्ये मध्ये झाकण काढून बघत होते, चेक करत होते की पिठलं आपलं लागलं नाही आहे ना खाली, तर पिठलं बिलकुल लागलेलं नाही आहे खाली बघा। तर आता यात मी गॅसची फ्लेम बंद करते आणि यात थोडी कोथिंबीर वरून टाकून घेते। अशा तऱ्हेने आपलं कोकणातलं पारंपरिक रेसिपी पिठलं तयार झालेलं आहे। आता हे आपल्याला भाकरी बरोबर खायचं आहे, तर ह्याच्यासाठी मी आता भाकरी तयार करते। भाकरी बनवण्यासाठी मी इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे। आता थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया। तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे। आता मी गॅसवर तवा ठेवून गॅस पेटवून घेते। गॅसची फ्लेम मी मोठी ठेवलेली आहे। आता ह्यातलं थोडंसं पीठ घेते मी, जेवढ्या साईजची आपल्याला भाकरी करायची आहे। तर आमच्याकडे छोटीच भाकरी खातात, जास्त मोठी भाकरी खात नाहीत। आणि ही तांदळाची भाकरी आहे। कोकणामध्ये पिठल्याबरोबर तांदळाची भाकरीच खाल्ली जाते, त्यामुळे मी तांदळाची भाकरी बघा करून दाखवते। आता आपली भाकरी तयार झाली आहे आणि तवा पण तापलेला आहे आपला। आता ही भाकरी आपण खालची बाजू वर करायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे ह्याच्यावर, सगळीकडे पाण्याने पसरवून घ्यायचं आहे पाणी भाकरीवर। आणि शेकवून घ्यायची आपल्याला भाकरी। आता अशा तऱ्हेने मी दुसरी पण भाकरी करून घेते। तुम्ही बघू शकता पाणी लावलेला भाग सुकला आहे। तर आता आपण ह्याला पलटी करून घेऊया आणि दुसरी बाजू पण आपण शेकवून घेऊया। तोपर्यंत मी दुसरी भाकरी करते
आपली दुसरी भाकरी पण तयार झालेली आहे. आता आपण इकडे बघूया. ही बघा, अशा तऱ्हेने मी भाकरी शेकवून घेतली. आता ही डायरेक्ट मी गॅसवरही अशी ठेवणार आहे. अशा तऱ्हेने दुसरी बाजू पण आपण शेकवून घ्यायची. अशा तऱ्हेने आपली दोन्ही बाजू शेकवून झालेल्या आहेत. आता ह्याला आपण काढूया आणि दुसरी पण आपण भाकरी करून घेऊया. अशा तऱ्हेने आपल्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत 2 आणि पिठलंही तयार आहे. आता ह्याची आपण प्लेटिंग करून घेऊया. अशा तऱ्हेने तयार झालं आहे आपलं पिठलं भाकरी. तुम्हीही करून बघा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. थँक्यू.